नमस्कार, माझं नाव हंसराज नरसिंहराव घोगरे आहे। मी प्रॉपर राहणार भालकीचा आहे, बिदर जिल्हा, कर्नाटकातून। तर मी लातूर जिल्ह्यामध्ये निलंगा तालुक्यात आपल्या पाहुण्याला दिलो होतो। माझं नाव श्री एस.जी. पाटील नामोदकर आहे। हंसराज घोगरे माझे मेहुणे आहेत। त्यांच्याकडून संपूर्ण ही औषध मी घेऊन स्वतः यूज केलं आणि माझे अशक्तपणा व शुगर होती, मला ती सुद्धा पण एकदम नील झाली माझी शुगर। व माझ्या नातीनं औषध यूज केली कमीत कमी 1 महिना। तिने दररोज औषध खाल्ल्यावर 1 तास व्यायाम केल्याने दणदण नाचकाम करायची, बुड्या मारायची व भूक सुद्धा लागत नाही। तिने व्यवस्थित आहार सुद्धा घेत आहे। व माझे मेहुणे श्री विठ्ठलराव पाटील, विठ्ठलराव दगडूजी पाटील मातोळकर यांना थायरॉइडच्या झाल्यामुळे त्यांना हे संपूर्ण औषध मी दिलेलं आहे। त्याचा रिझल्ट नंबर 1 आलेला आहे व त्यामुळे आता तिने पण आता मला फोन केले होते की ही औषध घेऊन येते वेळेस। आणि श्री सय्यद इस्माईल साहेब लातूर यांनी सुद्धा पण आता त्यांच्या मालकीला शुगरचं व अशक्तपणा, डोळ्याचा अशक्तपणा आलेला आहे ऑपरेशन झाल्यामुळे। तर तिने मला आता 1 मिनिटाच्या मध्ये फोन करून सांगितले की तुम्ही येते वेळेस पाटील साहेब माझ्या मालकीसाठी संपूर्ण औषध घेऊन या आणि मी गुगल पे पैसे पाठवून देतो तुमच्या अकाउंटला म्हणून त्यांनी मागणी केलेली आहे। तर सय्यद साहेब यांनी ताबडतोब मागणी केल्यामुळे मी त्यांचे औषध लगेच लातूरमध्ये राहतात। ठीक आहे, तर हे औषध तुम्ही स्वतः वापरलंय, दुसऱ्याला सुद्धा दिलंय, नंबर 1। तर मित्रांनो, संपूर्ण न्यूट्रिशन हे असं न्यूट्रिशन आहे, याच्यामध्ये 46 नमुन्याचे न्यूट्रिशन आहेत व 16 नमुन्याचे विटॅमिन्स आहेत व 9 टाइपचे मिनरल्स आहेत। तर WHO सर्टिफाईड असं वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशनचं सर्टिफाईड असलेलं एक संपूर्ण ॲडव्हान्स न्यूट्रिशन हे खाल्ल्यामुळं जे कोणतेही शरीरामध्ये आजार असेल तर त्याला 2 चमचा घ्यायचा आहे। ज्याला फिट आहे, ऑलरेडी चांगला माणूस आहे, तर त्याला 1 चमचा घ्यायचा आहे। हे घेतल्यामुळे त्याला पुढे भविष्यातून कोणते आजार यायच्या अगोदर प्रिकॉशन मध्ये हे घेतलं तर खूप छान त्याला रिझल्ट आहे। आणि मी सगळ्यांना इतकं सांगतो, आपल्या आरोग्य हीच खरी संपदा आहे। तर त्याच्यासाठी ॲडव्हान्स संपूर्ण न्यूट्रिशन हे एक असा रामबाण उपाय औषध आहे। हे सर्वजण आपल्या शरीरासाठी, शरीर आरोग्य सुदृढ राहण्यासाठी हे संपूर्ण ॲडव्हान्स न्यूट्रिशन हे घ्यावं। धन्यवाद।